नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवार जिल्हा पत्रिका दिसा निमित्यान जिल्हाधिकारीन रोपी नाटून केली कृषी जागृती. पत्रकार साधकाक टागोर प्रशस्ती प्रदान. कारवार. शेतकरी हो देशाचो कणो. धरतेवेल्या प्रजेचो शेतकरी घाम गळून शेताची पीक काडिल्ल्याक आज तांदूळ मेळिल्ल्यान भुकिल्लेली भूक भागता. पण आजकाल कुळवाडी म्हूण वारसा फुडें चलोवचे लोक कमी जाला. तितूंतूच अतिवृश्टीन खूब अशी कृषी जमीन नश्ट जावन कुळवाड्याक हानी जाल्ल्यान कृषी जमीन सागवळी करूंक शेतकरी लोक फाटीं येवचे दिसून येयला. असले लोकांक प्रेरीत करच्या उद्देशान कारवार जिल्हा पत्रकारालय पत्रिका दिसा निमित्यान शेतात धाना रोपी नाटच्या कार्यक्रमान एक विशिष्ट पद्दतीन हो कारवारच्या जिल्हा पत्रकारान पत्रिका दिवस सादर केलो. हेजेन कृषी कडेन पाट फिरयिल्ले शेतकरी कृषी कडेन परत लक्ष घालतले आणि शेतकरी कृषी सागवळी करतले या उद्देशान रोपी नाटच्या कार्यक्रमात उत्तर कन्नड जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी लुंगी बनियान पोशाख परिधान करून शेतात उतन रोप्याची मूठ हातात घेऊन रोपी नाटचे काम करून सगळ्याले लक्ष वेधले. तेमचे बरोबर अप्पर जिल्हाधिकारी एच के कृष्णमूर्ती, उपविभागाधिकारी विद्याश्री चंद्रगी, तहसीलदार निश्चल नगरोना आणि जिल्हा केंद्राच्या पत्रकारांनी साथ दिली. या कार्यक्रमा पयली जिल्हा केंद्र पत्रकार संघा वतीन पत्रिका दिसा निमित्यान टागोर प्रशस्ती प्रदान कार्यक्रम सिद्धरच्या श्री नरसिंहस्वामी देवस्थानात संपन्न केलो. तितूंत विजय कर्नाटक शिवमोगा स्थानिक संपादक श्री विवेक महाले, दिग्विजय वाहिनी जिल्हा बातमीदार श्री शेषगिरी मुंडळी तशेंच प्रजावाणी जिल्हा बातमीदार श्री सदाशिव MS हेमकां प्रशस्ती प्रदान करून तेमकां सन्मानित केले. लोंढा रामनगर यांच्या स्थानिक आल्या श्रमदानातल्यान लोंढा ब्रिजा लागी रस्त्याची दुरुस्ती. हलक्या वाहनासाठी मात्र रस्तो सुरू. गोवा बेळगाव महामार्गावेल्या लोंढा दर्गा लागी ब्रिजाची माती वाहून गेल्ल्यान रामनगर बेळगाव महामार्ग बंद जालो. मात्र स्थानिक लोकांनी पुढाकार घेऊन हो रस्तो दुरुस्ती केलो आसा. लोंढा रामनगर यांच्या स्थानिक आल्या श्रमदानातल्यान हो रस्तो दुरुस्ती जाती आसा. JCB आणि टिप्परच्या सहाय्यान माती घालून हो रस्तो दुरुस्ती करचे आसात. सध्याक 2 चाकी आणि 4 चाकी वाहनाक मात्र हो रस्तो खुला केल्लो आसा. मात्र अवजड वाहनाक अजूनही परवानगी ना. ह्या वेळार बाबूराव देसाई, मिल्लू डिकोस्टा, बाबू पटेल, रामनगर टिप्पर असोसिएशनचे सदस्य उपस्थित आशिल्ले. आज लोंढा रामनगर याच्यामध्ये हे दिसतंय की हे परवाच्या पावसामुळे पूर्ण कोलॅप्स झालं होतं. प्रशासनाला 10 वेळा विनंती करून त्यांनी काय दाद घेतले नाही. म्हणून ह्या भागाचे आमच्या इथं रामनगर लोंढा भागाचे सर्व नागरिक खास करून मिल्लू सावकार, मिल्लू डिकोस्टा, बाबू पटेल, जयवर नाईक, विवेक बसनगौडा पाटील, चिन्नप्पा बानेकर तसेच रामनगरचे अनेक लोक इथं काम करलेत आणि यांनी स्वतः आपले टिप्पर बी इकडे दिले कामाला. ते प्रशासनाला किती वेळा आम्ही सगळेजण इथं विनंती केली. आता परिस्थिती म्हटलं तर आता लोकांची त्या बाजूला शेती आहे, ह्या बाजूला शेती आहे. आता इकडचं तरू ते घेऊन जायचं लोक बघा ते गाडी थांबले त्याच्यामध्ये तरू आहे पुरा शेतकऱ्यांचं घेऊन जायचं आणि परत मुलं शाळेला याय जायची. परत इथं जवळ दवाखाना म्हणजे इथं रामनगरला दवाखाना आहे, इथं याय जायचे भयंकर त्रास आहे आणि ही लोक यायला जीव धारेवरती धरून यायले. ह्याचा विचार करून आम्ही सर्व लोंढा रामनगरच्या सर्व लोकांनी हा विचार करून आम्ही स्वतः श्रमदानातून हा रोड करत आहोत. आणि कुणी जर ह्याला इथं येत असेल कोण
मदत करत असेल तर त्यांनी मदत करायचं आव्हान करतो. तरी ज्याने कोणी मदत करायची असेल तर मदत करावी अशी विनंती करतो. आणि हा संध्याकाळी आम्ही हा रोड पूर्ण करायचा विचार केला आहे. तो रोड आम्ही पूर्ण करणार होता आणि लोकांच्या समुदायातून, लोकांच्या मदतीतून आणि ह्या सर्व दानशूरांच्या मदतीतून हा आम्ही रोड इथं पूर्ण करणार आहोत. कारण काय येणाऱ्या हा रहदारीसाठी आम्ही रोड खुला करत आहोत. तरी सर्वांची विनंती की कुणी जर यायचं असेल इकडे या, मदत करा. ग्रामपंचायत रामनगरचे असू देत मेंबर असू देत किंवा लोढा ग्रामपंचायतचे मेंबर असू देत किंवा आजी माजी कोण असू देत, झेडपी असू देत, टिप्पी असू देत, या आणि इथं सर्वांनी हातभार लावा, मदत करूया. सर्वांच्या श्रमदानातून हा रोड होणार आहे. कारण काय प्रशासनचं अजून प्रपोजल बेंगळूरला गेलेलं आहे आणि ते केव्हा अप्रूव्हल होईल केव्हा सांगता येत नाही. तोपर्यंत इथं लोकांचे भरपूर हाल होणार आहे. या अनुषंगाने आम्ही हे काम करत आहोत. धन्यवाद. उत्तर कन्नड जिल्ह्यात उद्योग घटक स्थापन करचो भरवसो. सुंकेरीचे माजी नगरसभा सदस्य गजानन नाईक हेमगेल्या अर्जाचे श्रेय. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात निरुद्योगाची समस्या खूप आसा. ती सुटची जाल्यार उद्योग घटक स्थापन करचे खूप गरजेचे आसा. जिल्ह्याची निरुद्योगाची समस्या जाणीव जावन कारवार नगरसभेचे माजी सदस्य सुंकेरीचे श्री गजानन नाईक हेमी खूप दिवसां पयलीं देशाचे प्रधानमंत्री मान्य नरेंद्र मोदी हेमकां उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रवासोद्यम औद्योगिक म्हणल्यार इंडस्ट्रियल घटक स्थापन करा म्हूण विनंती अर्ज प्रधानमंत्री कार्यालयात धाडिलो. हो अर्ज अयोध्या श्री राम जन्मभूमी न्यास ट्रस्टाचे प्रमुख संघटना कार्यदर्शी श्री विनय कुमार रेड्डी हेमचे तर्फे धाडिलो. राज्याच्या मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमी बरोच तेमकां विश्वास दिलो. नंतर श्री रेड्डी हेमी राजकोटात श्री गजानन नाईक हेमकां आपोवन घेवन दोघांनी उत्तर कन्नड जिल्ह्यात औद्योगिक प्रवासोद्यम घटक स्थापन करून बेरोजगाराक रोजगार दिवचे बद्दल चर्चा केली आणि सध्याच उत्तर कन्नड जिल्ह्यात बेगीच प्रवासोद्यम इंडस्ट्रियल घटक स्थापन करचो भरवस दिलो. उद्योग घटक स्थापन जाल्यानंतर निरुद्योगाक उद्योग मेळटलो या उद्देशान केल्ले हे कार्य यशस्वी जावन बेरोजगारी निर्मूलन जावू अशी उत्तर कन्नड जिल्ह्याच्या सर्व सार्वजनिकाली आशा आसा. जिल्ह्याच्या जनतेले या शुभ कार्याकडेन लक्ष लागून आसा. I have submitted in PMO office. We have got a great response from PMO office through PM. PM has given a promise that he will give a great support to Karwar district and Goa people. Definitely, we are going to build a new paradise in Karwar. We are going to give a new employment to the youth of Karwar district people, and we have congratulated a new CM Baswaraj Bommai. We have talked to him. He also gave a great support to the people of Karwar. He promised us to give employment to the youth of Karwar and Goa people. Definitely, we are going to start a new project shortly. Due to Corona pandemic, we could not start the project. विधान परिषद सदस्य एस.एल. गोटणेकर हेमथींच्यान नंदीगद्दा पंचायत क्षेत्रातल्या पूरग्रस्तांक आहार किट वितरण. जोयडा. विधान परिषद सदस्य एस.एल. गोटणेकर हेमी सप्तस्वर सेवा संस्थेच्या सहकार्यान जोडा तालुक्यातल्या नंदीगद्दा ग्रामपंचायत क्षेत्रातल्या नुकसानग्रस्तांक आणि गरिबांक धान्य किट वितरण केले. कोरोना संकटात असलेल्या गरिबांक मदत केली. जोडासह रामनगर रुग्णालयात रुग्णवाहिका दिली. समाजाच्या सेवेसाठी हा सदाच मुखार होतलो असे घोटणेकर हेमी सांगले. अतिवृष्टी, पीक नुकसान आणि कोरोनाच्या या महामारीत तेमी नागरिकांक केल्ली मदत कौतुकास्पद आसा असे काली ब्रिगेडचे संचालक रवी रेडकर हेमी सांगले. सप्तस्वर सेवा संस्थेची अध्यक्ष सुमंगला घोटणेकर हेमगेल्या कार्याचे कौतुक केले. ह्या वेळार हल्याळचे माजी जिल्हा पंचायत सदस्य वामन मिराशी, क्षत्रिय मराठा जिल्हाध्यक्ष संदीप कुमार बोबाटे, केडीसीसी बँकेचे संचालक कृष्णा देसाई, संतोष मंथेरो, संतोष मिराशी, श्रीधर भागवत, सदाशिव देसाई उपस्थित आशिल्ले. ಆದಷ್ಟು ದಯಮಾಡಿ ಆ ಸೈಡಿನ ಲೈಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು
आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 81 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। कारवार 9, अंकोला 32, कुमटा 11, होन्नावर 2, भटकळ 8, शिरशी 11, सिद्धापूर 3, येल्लापूर 2, मुणगोड 1, हळियाळ 1 आणि जोयडा 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तसेच 39 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 53,357 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तसेच 52,170 कोरोना रुग्ण बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। अजूनही 452 कोरोना रुग्ण उपचार घेते असतात। तितूंत भितर 48 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 404 कोरोना रुग्ण होम आयसोलेशन उपचार घेते असतात। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात शिरशी भितर 1 कोरोना रुग्णालय मरण झाले। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 735 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसर नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।